मित्रांनो, आज आपण खूप छान एक ट्रिक्स पाहणार आहोत जे की अधिवेशन तुम्ही विसरताय ना सर्व, आता परत विसरणार नाही. फक्त तुम्हाला ह्या व्हिडिओशी शेवटपर्यंत सोबत राहायचंय. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ खूप छान बनलेला आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. खूप स्वागत आहे मित्रांनो. कालच्या व्हिडिओमध्ये आपण एक ट्रिक्स पाहिली होती ज्यामध्ये मी म्हटलं तुम्हाला वारंवार प्रश्न विचारले जातात ते म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसची झालेली आतिशबाजी स्थापना आणि त्याची झालेली वेगवेगळ्या ठिकाणची अधिवेशन. एक तर ते ठिकाणं विचारले जातात किंवा त्या ठिकाणांचे अध्यक्ष विचारले जातात आणि बऱ्याचदा वाचून सुद्धा एक ठिकाणं लक्षात राहत असले तरी क्रमानुसार तुम्हाला ते लक्षात राहत नाहीत. आणि तेच तुमचं कष्ट मी आज कमी करण्यासाठी इथे आलोय. तर मी काल एक तुम्हाला ट्रिक्स दिली त्या संदर्भातली की ठिकाणं कशी लक्षात ठेवायची त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिली आहे. तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. काल आपण अधिवेशनांची ठिकाणे पाहिले, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विविध ठिकाणी झालेल्या अधिवेशनांचे अध्यक्ष या संदर्भातले ट्रिक्स आपण इथे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी मी तुम्हाला कालची एक ट्रिक्स ती परत एकदा सांगतो. त्यामध्ये आपण पाहिलं होतं मुक्काम अमुक ना आलम. ठीक आहे, मुक्काम अमुक ना आलम. मु म्हणजे मुंबई, क म्हणजे कलकत्ता, मद्रास, ना मुक्काम, नंतर अमुक म्हणलं होतं अलाहाबाद, परत मुंबई, परत कलकत्ता, नंतर नागपूर, नंतर अलाहाबाद, मग लाहोर आणि मग मद्रास. असं ते 10 अधिवेशन तुमच्या एका ट्रिक्स मध्ये मी करून घेतले होते. ती ट्रिक्स होती मुक्काम अमुक ना आलम. ठीक आहे, 10 अधिवेशन तुमच्या त्यात कव्हर होत होते ते क्रमाने. आताच्या व्हिडिओमध्ये आपण अधिवेशनांचे अध्यक्ष पाहणार आहोत. मित्रांनो, लक्षात ठेवायचंय वादास जावे. ठीक आहे, तुम्हाला मी म्हणजे जितके लक्षात राहतील तेवढे अधिवेशन लक्षात ठेवा. हे स्वतः मी ट्रिक्स केलेले आहे माझ्या डायरीमध्ये आणि ती चुकावी नाही म्हणून मी तुम्हाला पाहून परत एकदा व्यवस्थित सांगतो. ठीक आहे, तर आपण ट्रिक्सला सुरुवात करूया. ट्रिक्स अशी आहे, वादास जावे फिर आनंदाचा वादा. ठीक आहे, काय लक्षात ठेवायचंय, वादास जावे फिर आनंदाचा वादा. वादास जावे म्हटल्यानंतर व पासून तुम्हाला पहिलं अधिवेशन सर्वांना पाठ असतं, मुंबईला झालेलं. त्याचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. वादास जावे. ठीक आहे, व झालं, पुढचं होतं द. वादास जावे शब्दामधला पुढचा शब्द येतो द. त्यामध्ये येतं द म्हणजे दादाभाई नौरोजी. दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. नंतर वादास स आपण तिसरा अक्षर पाहतोय. स म्हणजे सय्यद बदरुद्दीन तैयबजी. हे तिसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. वादास जावे ज आल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात आलं पाहिजे. ज म्हणल्यानंतर चौथ्या अधिवेशनाचे अध्यक्ष जॉर्ज युल होते. ठीक आहे, पहिले म्हणजे परदेशाचे अध्यक्ष असे म्हणता येईल तुम्हाला, किंवा जेव्हा पहिले इंग्रज अधिकारी जे अधिवेशनाचे अध्यक्ष राहिले जॉर्ज युल चौथ्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. आपला शब्द आहे वादास जावे, त्यातलं 5वं अक्षर येतं मित्रांनो वे. वे म्हणजे विल्यम वेडरबर्न. हे 5 तुमच्या लक्षात राहतील. साधा शब्द आहे वादास जावे. ठीक आहे, इथून पुढची मी तुम्हाला ट्रिक सांगतो, लक्षात राहते का पहा तुमच्या. तशी मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला ही व्यवस्थित मी ट्रिक्स पूर्णपणे दिली. चला तर पुढे पाहूया. वादास जावे फिर, पुढे शब्द काय आहे, फिर आनंदाचा वादा. काय, आनंदाचा वादा. वादास जावे फिर आनंदाचा वादा. ठीक आहे, आनंदाचा वादा. त्या अगोदर येते फिर. फिर म्हणजे फिरोजशाह मेहता, जे 6व्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते, फिरोजशाह मेहता. आनंदाचा वादा. ठीक आहे, व घेतोय आपण तिथून पुढे. व फिर आनंदाचा वादा. आनंद म्हणजे पी आनंद चार्लू. ठीक आहे, आनंदाचा वादामध्ये काय येतं, आनंद म्हणजे पी आनंद चार्लू, जे 7व्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. आपण पहिली ट्रिक्स. त्यानंतर पुढे काय येतं, आनंदाचा वादा. नंतर व म्हणजे परत व्योमेशचंद्र बॅनर्जी आणि द म्हणजे दादाभाई नौरोजी. परत हे रिपीट झालेत. कुठल्या अधिवेशनामध्ये, 8व्या आणि 9व्या, जे की पहिल्या आणि दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. ठीक आहे मित्रांनो, ही खूप मोठी ट्रिक्स आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मग मला याच्यावर लक्षात येईल मी तुम्हाला इथून पुढची ट्रिक्स देईल. आतापर्यंत झालेली ट्रिक्स मी परत एकदा रिपीट करतो. सोपी ट्रिक्स आहे, वादास जावे. आपण काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष बघतोय श्रीलय, जे की वारंवार परीक्षेला प्रश्न विचारले जातात. वादास जावे. व म्हणजे व्योमेशचंद्र बॅनर्जी. द म्हणजे दादाभाई नौरोजी. वादास स म्हणजे सय्यद बदरुद्दीन तैयबजी. वादास जावेचं ज जॉर्ज युल. वेच विल्यम वेडरबर्न. वादास जावे फिर. फिर म्हणलो होतं आपण 6वं. फिर म्हणजे फिरोजशाह मेहता. आनंदाचा वादा. आनंद म्हणजे पी आनंद चार्लू आणि वादा म्हणजे व्योमेशचंद्र बॅनर्जी आणि द म्हणजे दादाभाई नौरोजी. ठीक आहे मित्रांनो, ट्रिक्स तुमच्या लक्षात आली असेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ बनायला खूप सारा वेळ लागतो. ठीक आहे, तर तुम्ही जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तितक्याशा प्रमाणात काही तुम्ही व्हिडिओला प्रतिसाद देत नाही, तर तुम्हाला विनंती असेल की आपल्या व्हिडिओला व्यवस्थित प्रतिसाद द्या, जेणेकरून मला अजून जास्त व्हिडिओ करता येतील. तोपर्यंत धन्यवाद.